नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे खूप या चॅनलवर. तर आजपासून गरबा चालू होते, तर आपण पूर्ण सर्व दिवसाचा गरबा एकाच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. काय काय खेळ वगैरे सर्व, संगीत खुर्ची वगैरे सर्व. तर बघा हा ब्लॉग नवरात्रीचा आणि एन्जॉय करायचा. काय करतोय बघत बसलाय. राख्या दिसला, राख्या हे राख्या राख्या दिसला ना. ये भाग ये साइलो अरे मोठा खेळाडू प्रत्येक राहिला मागे बघ.
जेठालाल जेठालाल इधर देख कैरेक्टर बता ना। चरण हे चरण नाच
हे ऋषी साईड लो हा इकडं उभा राहते हे चरण सोडायचं ना आज हे कर सांगा मला पहिलं सांगा हा खेकडी पकडायच्या खेकडी हे खेकडी पकडायचे मशिरी देऊ काय मशिरी यांना आवरा कोणीतरी हे चरण जा चरण बोलवले चरण चरण जा लपट लपट हे रिव्ह्यू झाला जादू था